गुड मॉर्निंग. मी प्राध्यापक सोळंकी RDSP कॉलेज भूम वाणिज्य विभाग. आज आपण पुस्तकपालन लेखक्रममधील भागीदारीची निवृत्ती यातलं 2 नंबरचं गणित पेज नंबर 179 आणि 180 असे 2 पेजचं बघणार आहोत. तर नाना, नानी आणि सोनी असे 3 भागीदार आहेत. या तिन्ही भागीदारांचं भांडवलाचे प्रमाण नफावरचं विभाजन केलं जातं. त्यांचा ताळेबंद दिला 31 मार्च 2019 रोजीचा. आता ताळेबंद दिलेला आहे. आपल्या ताळेबंदावरून नफा समायोजन खाते, भांडवल खाते आणि निवृत्तीनंतरचा ताळेबंद तयार करायचा आहे. आता बघा भांडवल दिले. हे भांडवल कुठे येणार? हे भांडवल खात्याच्या जम बाजूला. धनको आणि देवीपत्र हे कुठे येणार आहे? ताळेबंदाच्या देयता बाजूला. आता बघा यंत्रसामुग्री, इमारत, स्कंद, ऋणको आणि रोख ह्या सर्व काय आहेत? संपत्ती आहेत. म्हणजे ह्याची एंट्री संपत्ती बाजूला होते. चला पहिली समायोजन बघू. स्कंदाचे पुस्तक मूल्याच्या 92% मूल्यांकन. 92% म्हणजे कसं करायचं असतं? म्हणजे हे पुढं आता मी तरी पण सांगतो इथं बी 92% म्हणजे ह्याचं मूल्य 92% लावा. म्हणजे 12,000 हे 100% मूल्य. मग काय करायचं? 100%ला 12,000 तर 92%ला किती? हे 63 अशाप्रमाणे मांडायचं आणि त्यानुसार कॅल्क्युलेशन करायचं. 960 रुपये येऊन जाईल. ऋणकोवर किती टक्के सांगितले त्यांनी? 10% दराने संशयित कर्जनिधी आकारायचं. मग 10 ऋणको जितकं असेल त्याच्या 10% काढायचं. संशयित कर्जनिधी. आता तुम्ही म्हणताल इथं सर 1,000 दिले. मग 10%ने किती येईल आता ऋणकोवर? 1200 म्हणजे 200 रुपयाची वाढ झाली. हे लक्षात ठेवायचं. मग 200 रुपयेच आपल्या पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावेला टाकायचे आहेत आणि 1200 रुपये मायनस करायचे आहेत आपल्या ऋणकोमधून. ओके. आता जमीन व इमारत 20%ने वाढवा. 20%ने त्यात काय करायची? वाढ करायची. वाढ केली म्हणलं की पुनर्मूल्यांकन खात्याच्या 20%ने जेवढी रक्कम निघेल तेवढी पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमाला टाकायची आणि संपत्ती बाजूला जमीन इमारतीतून मायनस करायचं. दुसरं 4 नंबरचं काय म्हणतात की संस्थेच्या ख्यातीचे मूल्य 12,000 निश्चित करावे. त्यातलं सोनीच्या हिश्श्याची ख्याती काय करायचं? व्यवसाय चालवणारे जे भागीदार आहेत उरलेले त्यांना ते लाभाच्या प्रमाणात वाटून द्यायचं. म्हणजे त्यांना नवीन लाभाचं प्रमाण आपल्याला इथं काढावं लागतं त्यासाठी. आता 5 नंबर. नवीन संस्थेचे भांडवल 1,60,000 निश्चित करण्यात आले. नाना, नानी यांच्या नवीन 3:1 लाभाच्या प्रमाणात रोख रकमेचे फरक समायोजित करा. आता ही सगळ्यात शेवट आहे. हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो पुढं. आता आपण डायरेक्ट इकडं गणित ह्याच्याकडे वळू, पुढच्या पेजकडं. चला. तर आपल्याला बघायचं आता पहिलं बघू. आता स्कंद दिले बघा इथं डायरेक्ट 960 रुपये. आता स्कंद 960 कसा आला? इथं बघायचं हे 960 दिले, पण आता मी क्लिअर करतो. स्कंद किती आहे? 12,000 आहे. तर काय करायचं? ते 100% स्कंद समजायचं. म्हणून इथं कायचं? 12%ला इथं 12,000 आहे. हां, इथं पकडे शून्य आहे. तर 100%ला 12,000 तर 92%ला किती? असं 73 अशी प्रमाण मांडायचं. ह्यानुसार मांडायचं. मग काय होईल तिथं? मग 92,000 गुणिले 12,000 भागिले 100 ह्या पद्धतीने मांडायचं आणि ह्याचा हे 2 शून्य कटले, इथले 2 शून्य कटले. मग 120 गुणिले 92 करायचं. ते उत्तर येईल 11,040 रुपये. मग 12,000तून 11,040 वजा केले तर आपले 960 रुपये काय येईल आपल्याला? त्यामधला फरक निघेल. म्हणजे ती स्कंदमध्ये आपली काय झाली? ती घट झालेली आहे. ओके. आता आपण बघूया स्कंदमध्ये. म्हणून 960 रुपयांनी इथं एंट्री आली. दुसरं संशयित कर्ज इथं 200 दिली. 200 कशी आली? तर 12,000 आपलं ऋणको होतं. त्याच्यावर 10% किती आलं? 1200. पण आपल्या जुन्या ताळेबंदामध्ये 1,000 रुपये दाखवलेला आहे. 1,000 दाखवलं म्हणलं की 200 रुपये फक्त डिफरन्स आला. मग 200 रुपयाने त्यात वाढ झाली. मग 200 रुपयेच पुनर्मूल्यांकन खात्याला काय करायचं? तेवढ्यानेच नोंद करायची त्यामध्ये. म्हणून 200 रुपयांनी नोंद करायची. चला. तर आता हे 1200 रुपये आपण मायनस केले. मग इथं 10,800 तशी 200 रुपयाची इथं नोंद झाली. आता बघायचं जमीन व इमारत. जमीन व इमारतीवर काय सांगितलं? 20% वाढ करण्यात यावी. मग आपण बघायचं जमीन व इमारतीचं मूल्य किती आहे? 55,000. 55,000चे 20% किती येते? 11,000. मग 11,000 रुपये इथं वाढवायचे आणि 11,000नी पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमाला एंट्री करायची. अशा प्रकारे जमाची बेरीज पुनर्मूल्यांकन खात्याची 11,000 आली आणि नावेची बेरीज 1,160 रुपये आली. मग आपण ते मायनस केले. तर आपण शुद्ध नफा तिघांना वाटून दिला. तर तिघांना वाटणाऱ्याला शुद्ध नफा आहे 4,920, 1,968 आणि 2,952 रुपये हे तिघांना वाटून राहिले आहेत. तो शुद्ध नफा जशाला तसा आपण करतो भांडवल खात्याच्या जम बाजूस आपण काय करतो? वर्ग करतो. इथं वर्ग करून टाकलेला आहे. तो वर्ग केला. ओके. आता आपल्याला बघायचं आहे पुढचं ख्याती. आता ही ख्याती वाटून द्यायची. मग ख्याती वाटून देण्यासाठी आता पहिलं ख्याती त्यांनी सांगितलंय की 12,000 रुपये ख्याती. तर सोनीच्या ख्यातीच्या एवढी ख्याती ही काय करायची? त्यांना वाटून द्यायची. आता इथं
पुढचं पेज एक मी प्रिंट केले इथं एक एक्स्ट्रा केलेलं आहे. बघायचं 12,000च्या पहिले काय असेल सोनीचा हिस्सा किती ते बघायचा. आता तुम्ही असा प्रश्न पडत सोनीचा हिस्सा आणला कुठून सर, तर आपण इथं बघायचं 5 भांडवलाच्या प्रमाणात म्हणून 5, 2, 3 सोनीचा हिस्सा किती आहे 3 आहे आणि तिघांची बेरीज 10 होत असते म्हणून सोनीचा हिस्सा इथं म्हणून 3/10 आला. मग 12,000ला आपण तिसरा हिस्सा काढायचा 12,000चा म्हणजेच काय करायचं 10व्यातला तिसरा हिस्सा येतो. मग 12,000 गुणिले 3/10 असं तिचं मांडणी करायची त्यानुसार येईल 3,600. ही झालं सोनीचा ख्याती आली ती ती दोघांना वाटायची असेल तर पहिलं नवीन लाभाचं प्रमाण शोधून काढावं लागतं त्याशिवाय त्यांना वाटता येत नाही. हे लक्षात ठेवा. मग वाटायचं असेल तर नवीन लाभाचं प्रमाण काढायचं. मग काढायचं असलं लाभाचं प्रमाण तर आपलं काय करा येईल नवीन प्रमाण वजा जुने प्रमाण येईल. आता नवीन प्रमाण काय आहे 3/4. आता तुमचा प्रश्न पडेल 3/4 प्रमाण आलं कुठून, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. 3/4 म्हणलं तर हा इकडं बघायचं ह्या गणितामध्ये आपण एका बाजूला दुसऱ्या पेजवर दाखवतो लगेच समायोजनामध्ये म्हणजे क्लिअर होऊन जाईल. इथं समायोजनामध्ये काय दिलं इथं वाचायचं की 3/1 या लाभाच्या प्रमाणात रोख रकमेचा फरक समायोजित करा. 3/1 मग हे लक्षात घ्यायचं 3/1 हे प्रमाण दिलंय मग ते नवीन प्रमाण आहे आणि जुनं प्रमाण आपल्याला दिलेलंच आहे मग 5, 2, 3 मग त्यानुसार आपण नानाचं प्रमाण 5 आहे मग 5/4 म्हणून 3/4 वजा 5/10 असं करायचं. मग आता छेदाची गुणाकार करायचा मग 10 गुणिले 4 केलं 40 आलं आणि त्रेस्त गुणाकार करायचं 10 गुणिले 3 आणि 4 गुणिले 5. 10 गुणिले 3 केलं तर 30 आलं आणि 4 गुणिले 5 केलं 20 आलं. मग त्यानुसार मग हिचं 10/40 आलं. तसं नाणीचं 2/40 येतं. इथं बघायचं जुनं प्रमाण किती 1/4 आणि सॉरी नवीन प्रमाण किती 1/4 आणि जुनं प्रमाण किती 2/10. हे दोनची वजाबाकी केली आपण ह्या पद्धतीने केलं तर त्याचं इथे 2/40. मग दोघांचं प्रमाण आपण अंश घेतला 10/2 आलं. ह्याला 2ने भाग जातो म्हणून ह्याचं प्रमाण आलं 5/1. लक्षात. आता हे 5/1 प्रमाण आले त्यानुसार ह्यांनी काय केली त्याची वाटणी केलेलं बी क्लिअर करतो लगेच. त्यानुसार 5/1 प्रमाण आलं. मग 5/1 प्रमाणामध्ये यांची काय करायची वाटणी करायची. मग 5/1 प्रमाण कसं आलं बघायचं 3,600. आता नानाला यातले किती हिस्से मिळतात ते बघायचं. मग 3,600 गुणले काय 5/6 ह्या दोन्हीची बेरीज छेद असतो 5/6 मग केलं त्यानुसार 3,000 आले आणि नाणीचे 600 रुपये आले ती त्यांना वाटून दिली. मग ही वाटून दिली इथं आपल्याला ख्यातीची रक्कम आलेली आहे इथं नावेला. आता आपल्याला बघायचं रोख रकमेचं समायोजन सांगितलं पण ते नंतर बघू आपण. आता शिल्लक पुढं आणली म्हणलं की भांडवल आपलं दिले 50,000 20,000 आणि 30,000 असेल तसं ते पुढं आणायचं. ख्याती किती आहे ना सोनीची 3,600 मग ती ख्याती 3,600 कुठं टाकायची जमाला करायचं आपल्याकडून केलं की ती नावेला एंट्री होत असते हे लक्षात ठेवायचं. आता नफा आपला जे नफा झाला आहे पुनर्मूल्यांकन तो नफा असेल तसा वाटून द्यायचा आहे. आणि आता रोख रकमेचं आपल्याला काय करायचं आहे समायोजन करायचं आहे. रोख रकमेचं समायोजन करताना एक काळजी घ्यावी लागते की रोख रकमेचं समायोजन करताना आपण ती काळजी घेऊ आपण बघूया. आता रोख रकमेचं समायोजन करायला सांगितलंय. रोख रक्कम आपण बघायची की भांडवल म्हणून किती आणले तिकडलं पेज बघायचं. बघा नवीन संस्थेचे भांडवल 1,60,000 मग आता दोघात 3/1 प्रमाणामध्ये समायोजित करायचं. 3/1 म्हणजे 1,60,000 3/1 प्रमाण काढा आपण बघितलं असं 3/1 प्रमाण लक्षात आलं. मग 1,60,000 भागिले किती आलं 4 ह्यानुसार काढायचं म्हणजे 40,000 येईल. एक प्रमाण ह्याला नानाचं 3 आहे आणि नाणीचं 1 आहे. मग 3 गुणिले 1,20,000 नानाचं आलं आणि 40,000 कोणाचं आलं नाणीचं आलं त्यानुसार आलं. आता हे जसेल तसं पण ही सगळ्यात शेवटी एंट्री घ्यायची कारण शिल्लक पुढं नेली हे सगळ्यात शेवटी बघायचं. मग ते शिल्लक आपण बघितलं असं नाही इथं नावेला ही शिल्लक आली. मग 1,20,000 आणि 40,000 आता शिल्लक खाली घ्यायची आणि नंतर रोख रकमेचं बघायचं. आता बघा नावेची बेरीज किती आली 1,23,000 जमा इथं नावेची 40,600 आली आणि इथं नावेची किती आली आपण बघायचं. आता इथं नावेला काहीच नाही. आता ही सोडून द्यायचं हे का सोडून द्यायचं ते सांगतो. इथं बी काहीच नाही सोनीचं काहीच दाखविलं नाही हे लक्षात ठेवायचं. सोनीचं काय दाखविलं नाही. आता सोनीचं बेरीज इथं बघायची किती आली 36,552 जमाची आली आणि हिची नावेची आली. मग आता काय करायचं ह्या दोन्हीतला फरक काढायचा. फरक कसा काढायचा आता जमाची नावेची बेरीज 1,23,000 आली आणि जमाची बघायची नानाची 50,000 54,920 आली. मग ह्या 1,23,000 मधून 54,920 रुपये मायनस करायचे ते येतात 68,080 रुपये.
तेवढी रोख रक्कम त्यांना द्यावायची असते म्हणून तेवढी रोख रक्कम दिली. आणि नाण्याला किती दिली? 18,662. ती कसं दोन्हीची बेरीज बघा 21,968 आली. त्या 40,600 मधून मायनस करायचे मग 18,662 निघतात ते. मग ते रोख खाते म्हणायचं. आता यांची जमाची बेरीज मोठी आहे, नावेला शिल्लक काहीच नाही, मग तसेच रोख खाते. असंही रोख रकमेचं समायोजन करायचं आहे. मग त्यानंतर आपलं काय होतं? भांडवल खातं क्लोज होतंय. भांडवल खातं आपण क्लोज केलेलं आहे. आता त्यानंतर बघू आपण ताळेबंद. धनको देवीपत्र आपण देणं बघितलं ताळेबंदामध्ये जुन्या की धनको देवीपत्र देता बाजूला येतात. ओके. आणि ह्यांचं भांडवल शिल्लक पुढे नेली तर आलंच आहे ऑलरेडी 1,20,000 आणि 40,000 जसेल तशी शिल्लक आणायची. आता यंत्रसामग्री कुठली समाज नाही म्हणून 20,000 आउटरला. इमारतीत काय सांगितलं? 20% वाढ करण्यात येईल आपण 20% वाढ केली म्हणून एकूण 66,000. स्कंदत काय सांगितलं त्यांनी की 92% लावे म्हणजे 8% घट झाली म्हणून 8% आपण इथं करून टाकले. आणि ऋणकोमध्ये बघितलं असं 1,200 रुपये आपण मायनस करत 10,800 आउटरला घ्यायचे. आता ही प्रश्न पडतोय सर ही रोख आली कशी? ही 67,160 रुपये. आता ही क्लिअर त्यासाठी रोकड खातं काढावं लागतं. रोख खातं काढावं लागतं. मग रोख खातं न काढता सुद्धा मी क्लिअर करतो एकदा म्हणजे तुमचं क्लिअर होऊन जाईल. आता बघायचं भांडवल खाते जमाला एंट्री ह्या रोखची इथं 68,080 आणि हे तर रोख खात्याचं कोणतंही नावेला. मग ह्या दोन्हीची बेरीज लक्षात ठेवायची. आणि 36,000 इथं नावेला आले भांडवल खात्याचे म्हणजे ते कुठे रोख खात्याच्या जमाला. रोख खात्याचं वैशिष्ट्य काय? रोख आली तर नावेला जाते आणि गेली तर जमाला जाते. म्हणजे एक लक्षात घ्यायचं आलं किती आणि गेलं किती. आणि मग गणितामध्ये आपल्या रोख किती होती ती बघायची आधी. इथं बघायची की त्याला 17,000. आता इथं क्लिअर होतं. ह्या दोन्हींची बेरीज करायची असते. दोन्हींची बेरीज म्हणजे 68,080 आणि आपले 68,080 आणि 6,632 रुपये. आता इथं क्लिअर करतो मी वाटलं तर तुम्हाला इथं क्लिअर करून देतो ह्याच्यामध्ये. इथं क्लिअर करतो तुम्हाला ह्याच्यामध्ये. आता बघा 68,080 प्लस आपण इथं बघायचं किती होतं ते 68,080 आणि 18,632 रुपये. 18,632 रुपये इथं प्लस करायचे राहिले. प्लस 18,632 रुपये इथं प्लस केले. आता मायनस प्लस पुन्हा 17,000 रुपये आपल्या ताळेबंदामध्ये ते प्लस करायचे. ओके. आता मायनस टाकायचं. मायनस काय येतं ते बघायचं की मायनस इथं बघायचं मायनस की बघा 36,652 रुपये आपले रोख इथं नावे बाजूला भांडवल खात्यात. मग ही त्यातून काय करायची असते? मायनस करायची. मग मायनस 36,552 रुपये. मग हे मायनस करायचे 552 रुपये मायनस करायचे. मग किती आलं बघा इथं 67,160 रुपये. ही एक पद्धत शॉर्टकट आहे किंवा तुम्हाला समजेल नाही ते 68,000 म्हणजे इथं क्लिअर करतो. हे 68,000 18,000 आणि 17,000 या तिन्हीची एंट्री कुठं करायची? रोख खात्याच्या नावेला आणि ह्याची रोख खात्याची एवढे जमाला करायची. तो फरक निघून जाईल. मग 67,160 इथं बघायचं 67,160 आलंय का? आपण क्लिअर करू इथं 160 आलंय का नाही 67,000 बघायचं इथंच. मग इथं बघा 67,160 आलं. इथं क्लिअर झालं. अशा पद्धतीने ते 67,108 आलेलं आहे रोख. अशा पद्धतीने ते ताळेबंद 1,75,000 रुपयाला टॅली झालेला आहे. कुणाला काही अडचण आलेली असेल समजेल नसेल थोडंफार किचकट आहे हा प्रकार. पण एक कुठं फक्त रोखमध्ये एक तुम्हाला अडचण येईल आणि ती रोख म्हणजे इथं शिल्लक काढलेली जी रोख आहे इथं एक तुम्हाला अडचण येऊ शकते. ती फक्त समजून घ्या. समजलं नाही तर पर्सनल व्हॉट्सअपला विचारा. मी यूट्यूबला अपलोड करणार आहे. यूट्यूबला त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.